पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर. नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया काही ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, एमआयडीसी अवधान धुळे, थ्री स्टार सुविधा असलेलं हॉटेल चंद्रदीप रिजेन्सी. शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम बँकांनी कर्ज खात्यात वळती करू नये, पालकमंत्री भुसे यांचे बँकांना निर्देश. लागवडीअभावी पडून असलेल्या रोपांकडे दुर्लक्ष, दुसरीकडे लागवडीपूर्वीच रोपांच्या सुरक्षेसाठी पिंजऱ्यांची खरेदी, धुळे मनपाचा अजब कारभार. कमी अधिक पाऊस झाला तरी परिणाम होत नाही, कीटकनाशकांचा खर्च कमी, वजनदार आणि लांब धाग्याचा कापूस, शालिग्राम सीडच्या ऋषी एक वाणाची वैशिष्ट्ये. धुळे शहरातील वाहतुकीची कोंडी रोखण्यासाठी प्रमुख रस्त्यांवरील लोडगाडी आणि पथारी व्यावसायिकांवर महापालिकेची दंडात्मक कारवाई. आणि काँग्रेसचे स्थानिक पातळीवरील ज्येष्ठ नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे समर्थक मधुकर गर्दे यांचं निधन, तालुक्याच्या समाजकारण राजकारणावर परिणाम होणार. आता बातम्या पाहूया विस्तारानं. परतीच्या पावसामुळे धुळे जिल्ह्यातील बहुसंख्य शेती क्षेत्राचं नुकसान झालंय. एकूण क्षेत्रापैकी 60% क्षेत्राचे पंचनामे पूर्ण करण्यात आले आहेत. येणाऱ्या 3 दिवसात पंचनाम्यांचं काम पूर्ण होऊन शासनाला अहवाल सादर होईल. प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली असून शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल असे म्हणत पालकमंत्री दादा भुसे यांनी साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांना आश्वस्त केलं. जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी जिल्हा दौरा करताना मंगळवारी साक्री तालुक्यातील निरनिराळ्या गावांना भेटी देऊन शेतीच्या नुकसानीची माहिती घेतली. साक्री तालुक्यातील विटाई, बेहेड, दारखेल, नाडसे, छाईल, गणेशपूर, कासारे, दिघावे, दहिवेल, पिंपळनेर या गावांच्या शिवारातील शेतीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत नवनिर्वाचित आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी देवराज गंगाधरन, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री भुसे म्हणालेत, कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतीचा पंचनामा शिल्लक राहणार नाही, तशा सूचना महसूल आणि कृषी विभागाला करण्यात आल्या आहेत. पीक विमा कंपन्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन शेतकऱ्यांना तातडीने सहकार्य करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. नुकसान भरपाईची मिळणारी रक्कम बँकांनी शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात समायोजित करू नये अशा सूचनाही करण्यात आल्या आहेत. येणाऱ्या काळात चारा टंचाईची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे कृषी आणि पशुसंवर्धन विभागाने चाऱ्याचे नियोजन करावे अशा सूचना पालकमंत्री भुसे यांनी केल्या. याच काळात शेतकऱ्यांच्या हितासाठी नवनिर्वाचित आमदार मंजुळा गावित, माजी खासदार बापू चौरे यांनी काही सूचना केल्या. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल याचाच प्रामुख्याने विचार सर्व यंत्रणेने करावा असे स्पष्टीकरण मंत्री भुसे यांनी या प्रसंगी दिले. अवेळी अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचं जे नुकसान झालेलं आहे, तर शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतामध्ये जाऊन त्याचा प्रत्यक्ष पाहणी आम्ही सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी करत आहोत. आतापर्यंत साधारणतः जिल्हा पातळीवर 60% पंचनामे आपले पूर्ण झालेले आहेत आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये धुळे जिल्ह्याचे 100% पंचनामे सरसकट त्या ठिकाणी करून सरकारला आपण अहवाल सादर करत आहोत. मला खात्री आहे की ह्या 3 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा अहवाल सादर केल्याच्या नंतर लवकरात लवकर सरकारकडनं मदत मिळून आपण शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करू. परतीच्या पावसानं पिकांचं पूर्णपणे नुकसान केलंय. शेतकऱ्यांच्या हाती काहीच मिळणार नाही. पावसाने वैरणाचाही प्रश्न निर्माण केलाय. यामुळे पंचनामे विचारात घेऊन मदतीचा हात देण्यापेक्षा सरसकट तातडीने शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी अपेक्षा बहुसंख्य शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे गावाच्या परिसरातील नुकसानीचे पंचनामे ग्रामविकास अधिकारी मेघा भामरे यांनी केले. परतीच्या पावसामुळे राज्यातील बहुसंख्य जिल्ह्यांमध्ये पिकांचं नुकसान झालं आहे. मुख्यमंत्र्यांनी 10,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याची घोषणा केली.
तसंच केंद्राकडे मदतीची मागणी केली. शेतकऱ्यांना मदत करता यावी म्हणून महसूल विभागाला पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले. या पार्श्वभूमीवर शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे परिसरात पंचनामे करण्यात आले. ग्रामविकास अधिकारी मेघा भामरे, तराटी एन एम माजलकर, सरपंच बबलू कोळी, उपसरपंच सुरेखा पाटील यावेळी उपस्थित होते. याशिवाय ग्रामपंचायत सदस्य नाना कोळी, ज्ञानेश्वर माळी, दीपक माळी, बाळकृष्ण सोंजे, राजेंद्र सोंजे, जयसिंग गिरासे, शिवराम ठेलारे, तुषार माळी, विश्वनाथ बागुल, गैंदल माळी उपस्थित होते. ज्वारी बाजरीच्या क्षेत्राची पाहणी करताना शेतकऱ्यांनी कणसाची स्थिती दाखविली. कणसातील दाण्यांचे पूर्णतः नुकसान झाले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच येणार नाही. पंचनामे करण्याचा घाट घालण्यापेक्षा शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यात यावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. एलईडी टीव्ही, एलईडी 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-door फ्रीज, साइड बाय साइड फ्रीज, स्मार्ट एलईडी टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज. स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशी राणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम, 1 मिनिट. फिनिक्स जिथे ॲक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नीतिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 0252-62-240-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. जगप्रसिद्ध पॅनासॉनिक कंपनीचे आउटलेट थेट धुळ्यात, अर्थात श्रीराम अप्लायन्सेस प्रीमियम पार्टनर. पॅनासॉनिकची दर्जेदार उत्पादने वाजवी किमतीत खरेदी करा. दर्जेदार LED टीव्ही जो HD पेक्षाही अधिक सुस्पष्ट, DVD प्लेअर, होम थिएटर खरेदी करा साऊंड बारसह. सेमी ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप फ्रंट लोड वॉशिंग मशीन. फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या मोटरची 10 वर्षांसाठी वॉरंटी देखील. आकर्षक फ्रीज, सिंगल डोअर, डबल डोअर, डीप फ्रीजर सोयीसाठी खालील बाजूस. मायक्रोवेव्ह ओव्हन, गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थांसाठी. ब्युटी केअर प्रॉडक्ट्समध्ये हेअर ड्रायर, स्ट्रेटनर, मेन्स शेवर. व्यावसायिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेरा अविस्मरणीय किमतीत. दर्जेदार प्रोजेक्टर घेऊन मनोरंजनाचा खरा आनंद घ्या. पॅनासॉनिकचा AC इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीसह हव्या त्या क्षमतेत. याशिवाय पॅनासॉनिकचे सर्वोत्कृष्ट कॉर्डलेस फोन्स, वैशिष्ट्यपूर्ण इस्त्री, शुद्ध पाण्यासाठी प्युरिफायर, कोपऱ्यातील धूळ घराबाहेर घालवणारे व्हॅक्युम क्लीनर, टोस्टर, सँडविच मेकर, राईस कुकर, कॉफी मेकर, संगीत प्रेमींसाठी हेडफोन्स, दर्जेदार पण माफक किमतीचे हवे तसे मोबाईल हँडसेट्स. बजेट नाही, चिंता नको, बजाज फायनान्स उपलब्ध. चला लगेच निघा खरेदीला पॅनासॉनिक कंपनीच्या एक्सक्लुझिव्ह शोरूम मध्ये. 196B ब्रह्मचैतन्य हाइट्स, अग्रसेन चौकाजवळ, 80 फुटी रोड, धुळे. अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर. सर्वोत्तम आणि आरोग्यदायी दुधासाठी श्री नमो मिल्क सेंटर. नैसर्गिक वातावरणातील फार्म हाऊस मधील दुधाळ जनावरे. फार्म हाऊस वर दुधाळ जनावरांची विशेष काळजी घेतली जाते. जनावरांना सेंद्रिय शेतीत उत्पादित चारा आणि ढेप दिले जाते.
दूध मिळवल्यानंतर लगेचच कॅन सीलबंद केला जातो. दुधात पाणी भेसळ होतच नाही. दुधाच्या शुद्धतेची हमी देते भाकरी समान येणारी साय. नैसर्गिक आणि शुद्ध दुधावर तयार होतात अनेक मल्ल. घरपोच दूध अर्धा आणि एक लिटर या प्रमाणात मिळेल. तसेच आमच्याकडे मलई बर्फी, केशर बर्फी, पिस्ता बर्फी, अंजीर बर्फी, रसगुल्ले, बासुंदी, रसमलाई तसेच सर्व प्रकारची बंगाली मिठाई मिळेल. आमचा पत्ता: प्रोप्रायटर सतीश महादेव अंपळकर, गजेंद्र महादेव अंपळकर, श्री नमो मिल्क सेंटर, सुरतवाला बिल्डिंगजवळ राष्ट्रवादी काँग्रेस भवन शेजारी, धुळे. मोबाईल 78 875 84 977, 98 347 93 223. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. मालेगाव रोड लगत असलेल्या रोपवाटिकेतील रोपे महापालिकेने जप्त केली, पण या रोपांची लागवड अद्याप झालेली नाही. पावसाळा संपल्यानंतर रोपे संरक्षित करण्यासाठी महापालिकेने काही लाख रुपये खर्च करून पिंजरे खरेदी केले आहेत. रोपे आणि पिंजरे महापालिका इमारतीच्या आवारात पडून आहेत. वृक्ष लागवड आणि संवर्धनासंदर्भात महापालिकेचे कार्यकर्तृत्व हे लोकासांगे ब्रह्मज्ञान आपण स्वतः कोरडे पाषाण असे आहे. मालेगाव रोडलगत असलेल्या खुल्या जागेत महाले प्रतिष्ठानने रोपवाटिका तयार केली होती. नागरिकांनी लागवडीसाठी रोपे घेऊन जावेत असे आवाहन देखील करण्यात आलं होतं. परंतु महापालिकेच्या जागेत परस्पर रोपवाटिका निर्माण केलीच कशी असा प्रश्न विचारत महापालिकेने कारवाईचा बडका उगारला. रोपवाटिकेत असलेली शेकडो रोपे जप्त करण्यात आली. 2 ते 10 फूट उंचीपर्यंतची ही रोपे महापालिका इमारतीच्या आवारात आणण्यात आली. पावसाळ्यापूर्वी या रोपांची लागवड होणे अपेक्षित होते, परंतु पावसाळा संपला तरी महापालिकेने या रोपांची लागवड केलेली नाही. पुरेशा देखभालीअभावी काही रोपे आपले अस्तित्व नष्ट करून बसलीत. रोपांची लागवड झाल्यानंतर ती सुरक्षित राहावीत म्हणून पिंजरे लावले जातात, परंतु महापालिकेने रोपांची लागवडच केली नाही. उलट पक्षी काही लाख रुपये खर्च करून पिंजऱ्यांची खरेदी केली. महापालिका इमारतीच्या आवारात एकीकडे रोपे पडून आहेत, तर आता दुसरीकडे पिंजरे पडून आहेत. महापालिका स्वतः या रोपांची लागवड करू शकत नसेल तर निर्णया सेवाभावी संस्थांना महापालिकेने ही रोपे द्यायला हवी होती. वृक्ष लागवड, संवर्धन आणि पर्यावरण याबाबत महापालिकेचे आव्हान आणि प्रत्यक्षातील कृती परस्पर विसंगत आहेत. महापालिकेचा कारभार म्हणजे लोकास सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण स्वतः कोरडे पाषाण अशा धाटणीचा आहे. या भूमिकेबद्दल पर्यावरणवादी आणि वृक्षप्रेमींनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. अतिरिक्त पावसामुळे बहुसंख्य भाजीपाला क्षेत्र आणि फळबागांचं नुकसान झालंय. असे असले तरी सध्या बाजारात आलेल्या टवटवीत आवळ्यांनी साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. गोड आंबट आणि तुरट चव असणारे आवळे लक्ष वेधून घेताना पाहणाऱ्यास खरेदीचा मोह पाडतात. सध्या शहरातील भाजी मंडईत आवळे आकारमानानुसार 20 ते 40 रुपये प्रतिकिलो या दराने विक्री होत आहे. प्रतिकूल परिस्थितीमुळे यंदा शेती क्षेत्राचे आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसान भरपाई द्यावी म्हणून शेतकऱ्यांकडून ओरडत होत आहे. शासकीय यंत्रणा पंचनामे करीत आहे. शासनाकडून नुकसान भरपाई कधी मिळेल हे माहीत नाही. असे असताना बहुसंख्य शेतकऱ्यांनी त्यांच्या फळबागांमधील आवळे बाजारात आणले आहेत. लहान मोठ्या आकाराचे चमकदार आवळे शहरात दाखल होताच सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. त्वचा, केस आणि आरोग्यासाठी आवळ्यांचं सेवन महत्त्वपूर्ण मानलं जातं. सर्वसामान्य गृहिणी वर्षभर आवळे आहारात येतील अशा पद्धतीच्या पाककलाकृती करतात. आवळ्याचे लोणचे, आवळा कँडी, आवळा पावडर तयार करून वर्षभर वापरता येईल अशी व्यवस्था महिला तयार करीत आहेत. ग्राहकांची आवड निवड आणि गरज लक्षात घेऊन विक्रेते 30 ते 40 रुपये प्रति किलो या दराने आवळे विक्री करीत आहेत. धुळे शहरातील पाचकंदील चौक तसेच आग्रा रोड आणि इतर चौकात आवळे लोडगाळ्यांवर विकले जात आहेत. लोडगाळ्यांवरील आवळ्यांचे ढीक साऱ्यांचे लक्ष वेधत असून अनेकांना आवळा खरेदीचा मोह होत आहे. 700 आवळे आले, 40 रुपये 30 रुपये मिळते. तापी काठावरील शिंदखेडा तालुक्यातील अनेक गावे कपाशीचे उत्पन्न घेतात, परंतु योग्य वाणाची निवड होत नसल्याने शेतकऱ्यांना जास्तीचं उत्पन्न मिळवता येत नाही. शालिग्राम सीड्सच्या ऋषी 1 या वाणाची लागवड केली तर शेतकऱ्यांना कपाशीचे जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल. पाऊस कमी जास्त झाला तरी या वाणावर परिणाम होत नाही. उत्पादन खर्च कमी असल्याने शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होतो असा दावा शालिग्राम निकम यांनी केला. निकम यांच्यासह काही शेतकऱ्यांनी चिमठाणी शिवारातील कपाशीच्या क्षेत्राची पाहणी केली. कपाशीचे बियाणे निर्माण करणाऱ्या कंपन्यांमध्ये शालिग्राम सीड्स ही कंपनी अग्रस्थानी आहे. जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी कपाशीचे उत्पन्न घेतात, परंतु त्यांना शालिग्राम सीड्सविषयी फारशी माहिती नाही.
काही प्रयोगशील शेतकऱ्यांनी शालिग्राम सीडचे बियाणे वापरून भरपूर उत्पन्न घेतलं. शालिग्राम सीडची लागवड झालेल्या क्षेत्रात इतर शेतकऱ्यांनी पाहणी करावी या उद्देशाने चिमठाणे शिवारातील बाळूवाणी यांच्या शेतात क्षेत्रपाहणीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला शिंदखेड्यासह इतर भागातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. वाणी यांच्या शेतातील कपाशीची परिस्थिती पाहून अनेक शेतकऱ्यांना सुखद धक्का बसला. या संदर्भात शालिग्राम निकम यांनी सांगितलं, ऋषी एक हे वाण संशोधित आहे. पाऊस कमी अधिक झाला तरी त्याचा परिणाम त्याच्यावर होत नाही. या वाणाला जास्तीचे खत किंवा कीटकनाशकांचा खर्च नाही. रोपट्यावर सर्वत्र सारख्याच आकाराची आणि भरपूर संख्येची बोंडे असतात. वजनदार आणि लांब धाग्याचा कापूस हे या वाणाचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला निश्चित आर्थिक फायदा होतो. क्षेत्र पाहणीतून अनेकांना खात्री करता यावी म्हणून हा प्रयोग करण्यात आला असंही निकम यांनी सांगितलं. अनेक शेतकऱ्यांनी शालिग्राम सीडच्या ऋषी एक या वाणाला पसंती दिली. पुढील हंगामात याच बियाण्याची लागवड करू असा निर्धार देखील शेतकऱ्यांनी केला. ऋषी एक लावून तुम्हाला एक फायदा असा आहे की याला फवारे फार कमी लागतात. कमी पावसात पण आणि जास्त पावसाला पण बळी देणारी आहे, रोगाला पण बळी देणारी आहे. आणि हिचे जे बोंड आहे ते खालूनपासून तर वरतीपर्यंत त्याची सर्विस साईज सारखी आहे. याच्याला पण इजी आहे. शेतकऱ्यांना हीच माझी विनंती आहे की जर आपल्याला कमी मेहनतीमध्ये जास्त जर उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण ऋषी एक म्हणून ही क्वालिटी लावा. त्याच्यापासून तुम्हाला जरूर जरूर फायदा होईल हीच माझी नम्र विनंती आहे. बस सर, जवळजवळ मी कर्नलपासून लावतोय. कर्नल 155 नाव होतं हिचं. त्याच्यानंतर हिचं नाव शालिग्राम 155 झालं. परत शालिग्राम मधून आता हिचं नाव ऋषी नंबर 1 म्हणून झालेलं आहे. मी जवळजवळ 8 वर्षापासून ही वरायटी लावतोय. मी पहिले अगोदर राशीच लावायचो. राशीशिवाय एकही वरायटी मला माहीत नव्हती. आणि त्यानंतर मी यांच्याकडनं फक्त 5 पाकिटं घेतली होती अनुभव म्हणून. त्या 5 पाकिटामधून आज जवळजवळ मी 40 ते 50 पाकिटं ऋषी नंबर 1 सर्व ऋषी नंबर 1 आहे. माझ्या ऋषी नंबर 1 लावतात. हिच्या अलावा कोणती लावलेली नाही. आणि एक नंबर रिझल्ट भारी आहे. साईज मस्त आहे. तिची बोन साईज पण जाड आहे. याच्याला एकदम सीजी जाते बापू. एकदम म्हणजे मोकड जाते. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. फेवर कुकटॉप ही लाना वरना कही. फेवर कुकटॉप्स विद एंटी लीक टेक्नोलॉजी फेवर. मैडम आपने तो देखा ही होगा देश की धक धक गर्ल की चॉइस भी यही आ रहा है. ओह नाइस. आप लीजिए. आप हमें फेवर आरो ही दीजिए. फेवर विद यूएस मेड फिल्म टेक मेम्ब्रेन एंड कॉपर गार्ड टेक्नोलॉजी. मतलब साइंस प्लस ट्रेडिशन नीड्स नो इंट्रोडक्शन. फेवर. While people do cook under chimneys, the ordinary chimneys do not draw out all the smoke from a kitchen. The harmful smoke and smell that escape the overhead vent stay in the kitchen. Faber introduces a revolution in chimneys. Presenting Faber 3D Hoods with the world's only T2S2 technology that provides a three-way suction. The Tornadic Triangular Silent Suction Technology provides a 3D suction with two extra vents on the top of the chimney. So the smoke that escapes the vent gets pulled in as it rises. This is a product that will not only change the market, but also change the lives of the people for the better. It's time to cook in a healthier, smoke-free environment. It's time to cook under the Faber T2S2 chimneys. स्वयंपाकघराला प्रदूषण मुक्त करणारी चिमणीसह कुकटॉप शुद्ध व स्वच्छ पाण्यासाठी आरो वॉटर गॅस शेगडी मायक्रो ओहम रेफ्रिजरेटर्स डिश वॉशर्स फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स शॉप नंबर 57 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे. फोन नंबर 282 111 मोबाईल 94204 39 111. बरं झालं ना दरवर्षी थोडे थोडे पैसे सोन्यात गुंतवत राहिलो. नाहीतर आता एकदम एवढं सोनं कुठनं आणणार होतो. ए आई, मी ते तुमचे क्लिशे दागिने नाही घालणार. मोहन माळ वगैरे प्लीजच. त्यापेक्षा यावेळी कुठल्या तरी नवीन ठिकाणाहून दागिने बनवूयात. आजकाल ज्वेलरी ब्रँडचे काय वेगवेगळ्या पॉलिसी झाल्यात माहितीये. घट सुद्धा धरत नाहीत सोन्यात. फक्त आपले जुने दागिने द्यायचे आणि त्याच वजनाचे नवीन दागिने घ्यायचे. नवीन काय, आमच्या गाडीने हेच करतायत गेले कित्येक वर्ष. आमच्या लग्नात सुद्धा तुझ्या आईला 2-2 नेकलेस केले होते. 1 रुपयाची घट न जाता. आणि ऐक ना, कॉन्टेम्पररी बरं का, क्लिशे नाही. पुना गाडगिळ आणि सन्स लिमिटेड 1832 पासून सर्वोत्कृष्ट ग्राहक धोरण. पुना गाडगिळ आणि सन्स बाफना हाऊस पारा रोड धुळे. फोन नंबर
02-229-122. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती. 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी, रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यू सह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77-78, MIDC अवधान धुळे. मोबाईल 94-230-84-148, 77-670-021-48. धुळे शहराच्या वैभवाचं प्रतीक 3-स्टार सुविधा असलेलं हॉटेल चंद्रदीप रिजन्सी. जगताप परिवाराच्या कुशल व्यवस्थापनात खऱ्या अर्थानं हॉटेलिंगचा आनंद घ्या. निसर्गरम्य वातावरण, 3-स्टार असल्यानं दर्जेदार सुविधा, नम्र पण तितकीच तत्पर सेवा, सर्वोत्कृष्ट फूड क्वालिटी, व्हेज नॉनव्हेज साठी स्वतंत्र किचन, अविस्मरणीय जेवणाचा आनंद घ्या. वातानुकूलित, मन प्रसन्न करणारे रूम्स, स्वतंत्र फॅमिली रेस्टॉरंट, कुटुंबासह वाढदिवस साजरा करा. मंद प्रकाश, संगीत श्रवण करीत मित्रांसह गेट टुगेदर करा. निळ्याशार पाण्याचा स्विमिंग टँक, पोहण्याचा मनमुराद आनंद घ्या. पूल साइड रेस्टोवार आणि टुमदार हॅट्स, प्रशस्त कॉन्फरन्स हॉल, बिझनेस मीटिंगसाठी उपयुक्त सर्व सोयींनी युक्त बेक्यूट हॉल मध्ये पार्टीचा आणि वाढदिवसाचा आनंद घ्या. निसर्गरम्य मॅरेज लॉनवर होऊ द्या दिमागदार विवाह. केवळ भेट देण्यासाठी एकदा याच 3-स्टार हॉटेल चंद्रदीप रिजन्सी, चितोड चौफुली जवळ, सुरत बायपास हायवे, धुळे. संपर्क दिनेश जगताप 70-594-99-997 आणि 70-595-99-997. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर 2 ट्रक समोरासमोर अपघातग्रस्त झाले. एका ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि अपघात घडला. चालक अंमली पदार्थांच्या प्रभावाखाली होता, त्यामुळे हा अपघात घडला. सुदैवानं त्यात प्राणहानी झाली नाही, परंतु दोनही ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ट्रक रस्त्यावर आडवी झाल्यानं वाहतूक खोळंबली. सोनगीर ते दोंडाईचा या रस्त्यावर वाहनांची संख्या वाढली आहे. प्रवासी वाहतूक आणि मालवाहतुकीसाठी हा रस्ता वापरला जातो. कमी जास्त रुंदीच्या रस्त्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते. असे असताना MH18BG2475 हा ट्रक दोंडाईचा येथून धुळे येथे येत होता. त्याचवेळी MH18AA9967 या क्रमांकाचा ट्रक धुळ्याकडून दोंडाईच्या शहराकडे जात होता. सोनगीरपासून काही अंतरावर धुळ्याकडे येत असलेल्या ट्रकने दोंडाईच्याकडे जात असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली, कारण ट्रक चालक अंमली पदार्थांच्या प्रभावात होता. त्याला इशारे करून देखील त्याच्याकडून ट्रक नियंत्रित झाला नाही. या अपघातात कुणालाही फारशी गंभीर जखम झाली नाही, परंतु वाहतुकीचा खोळंबा झाला. अपघातग्रस्त ठिकाणापासून शेतातून वाहने वळवीत वाहतूक सुरू करण्यात आली, अशी माहिती अपघातग्रस्त ट्रकमधील चालक महेंद्र पाटील यांनी दिली. फुल ड्रिंक केलेला होता, कारण केलेला असल्यामुळे त्याने पूर्ण अंगावरती मारली. तर जीव वाचवण्यासाठी मी साईडला मारली, तरी माझ्या अंगावर आला धडक मारली. गाडीचे टायर वगैरे फुटले, नुकसान झालं. जीव वाचवण्यासाठी मी त्यांच्या खाली खड्ड्यात उतरवली. त्याने विचार न करता समोर असं. धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवर लोडगाडी व्यावसायिक आणि पथारी व्यावसायिकांचं अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यामुळे अनेक रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी होते. अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होते असे म्हणत शहर वाहतूक शाखेनं महापालिका प्रशासनास जबाबदार धरले आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागानं कारवाईचा बडगा उगारला. महापालिका इमारतीजवळीलच गुरुशिष्य स्मारकापासून थेट श्रीराम पेट्रोल पंपापर्यंत थेट अतिक्रमितांवर कारवाई केली.
त्यांच्याकडील वस्तू जप्त करण्यात आल्या असून दंड वसूल करण्यात येणार आहे अशी माहिती पथक प्रमुख प्रसाद देशमुख यांनी दिली. धुळे शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमणे दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. आग्रा रोडसह आजवाच्या प्रमुख रस्त्यांवर लोडगाडी व्यावसायिक आणि पथारी व्यावसायिकांनी ताबा मिळविला आहे. याशिवाय रस्त्याच्या काठावर असलेल्या व्यावसायिकांनी तात्पुरत्या स्वरूपात अतिक्रमण करीत सुमारे 20% रस्त्याचा भाग व्यापला आहे. साहजिकच 100% रुंद असलेला रस्ता वाहतुकीसाठी जेमतेम 50 फुटापर्यंत उपलब्ध होतो. त्यातच मोकाट जनावरांची भर पडते, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. वाहतूक नियंत्रण विभागाने या परिस्थितीला महापालिकेला जबाबदार धरलंय. मंगळवारी अतिक्रमण निर्मूलन विभागाने कारवाईचा बडगा उगारला. गुरुशिष्य स्मारकापासून थेट श्रीराम पेट्रोल पंपापर्यंतच्या रस्त्यावर अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली. या व्यावसायिकांकडून साहित्य जप्त करण्यात आलं, तसंच त्यांच्याकडून दंडात्मक रक्कम वसूल करण्यात येणार आहे. याबाबत महापालिका आयुक्त अजित शेख यांनी निर्देश दिले आहेत. अतिक्रमण निर्मूलन मोहीम यापुढे देखील कायम राहील. व्यावसायिकांनी रस्त्यात अडथळे निर्माण करू नयेत असं आवाहन पथक प्रमुख प्रसाद देशमुख यांनी केलं आहे. आज रोजी माझे आयुक्त साहेब मोहनी त्यांच्या अधिकारी रोज वृत्तपत्रात येणाऱ्या प्रमुख रस्त्यावरून रोड काढलेले अकर्स व बैठे अतिक्रमण धारक गाड्या लावून व्यवसाय करणारे यांच्यामुळे जो वाहतुकीला त्रास होत आहे, नागरिकांना पैशांना त्रास होत आहे, त्याच्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे व वृत्तपत्र वारंवार येत असलं प्रसिद्ध होत असल्या बातम्यांच्या आधार घेऊन आज रोजी गुरु शिष्य स्मारक ते श्रीराम पेट्रोल पंप पर्यंतचा रस्त्याचा दुतर्फा असलेले अतिक्रमण व्यावसायिक तसेच भंगारवाले हातगाडेवाले व मॅकॅनिकल यांनी जो रस्ता व्यापून रस्ता अरुंद केल्याने वाहतुकीला त्रास होता तो आज कमी करण्याचा प्रयत्न आम्ही केला असून रस्त्यावर जे साहित्य सापडलं ते आम्ही उचलून आणण्यात आलेलं आहे. वरिष्ठांच्या आदेशाने त्याला दंडात्मक कारवाई करावी. दुष्काळाला सामोरे जात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे यंदा झालेल्या जास्तीच्या पावसानं नुकसान केलं आहे. संपूर्ण पीक पाण्याखाली गेलं आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करणं शक्य नाही. सरकारने सरसकट सर्व शेतकऱ्यांना शेती कर्ज माफ करावे, कृषी पंपाचे वीज बिल माफ करावे. कोरडवाहू क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्याला एकरी 40,000 तर बागायती क्षेत्र असणाऱ्याला शेतकऱ्याला 60,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी संविधान संरक्षण समितीनं केली आहे. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात निदर्शने करून निवेदन देण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्याची घोषणा केली. त्याचवेळी शासकीय यंत्रणेला शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करावेत असे सांगितलं. या पार्श्वभूमीवर संविधान संरक्षण समितीने टीका करत आंदोलन केलं. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आताची परिस्थिती पाहता रब्बी हंगाम देखील शेतकऱ्यांना घेता येणार नाही. असे असताना शेतकऱ्यांना भरभक्कम मदत शासनाने दिली पाहिजे, पण मुख्यमंत्र्यांनी केवळ 10,000 कोटी रुपयांची तरतूद केली. मुख्यमंत्र्यांची ही तरतूद शेतकऱ्यांची चेष्टा करणारी आहे. मदत देण्यासाठी पंचनामे करणे म्हणजे निव्वळ वेळकाढूपणा आहे. वस्तुस्थिती लक्षात घेऊन शासनाने कोरडवाहू शेती असणाऱ्या शेतकऱ्याला प्रति एकर 40,000 रुपये तर बागायती शेती असणाऱ्या शेतकऱ्याला प्रति एकर 60,000 रुपये याप्रमाणे नुकसान भरपाई द्यायला हवी. कृषी पंपांचे वीज बिल माफ करावं, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक शुल्क माफ करावं, शिक्षणासाठी होत असलेला प्रवास मोफत होईल अशी व्यवस्था करावी, शेतकरी कुटुंबाला आरोग्य विमा योजनेचं संरक्षण देऊन विनाशुल्क वैद्यकीय उपचाराची सोय करून द्यावी अशी मागणी करणारे निवेदन प्रशासनाला देण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात निदर्शने करीत निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना हरिश्चंद्र लोंढे, प्रभाकर खंडारे, साहेबराव भामरे, शंकर खरात, प्राध्यापक नागसेन बागुल यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. 20 वर्षांमध्ये महाराष्ट्रात एवढी नव्हे या वर्षी अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये महापूर आले, अनेक गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे घरं ग्रामीण शहर इथले नुकसान झालं. शेतीचे एवढं नुकसान झालेलं आहे की एकूण उत्पन्नाच्या शेतकऱ्याला 1-5% सुद्धा उत्पन्न मिळालेलं नाही. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, वीज बिल माफ झालं पाहिजे, शैक्षणिक मुलांना
फी माफी झाली पाहिजे, एसटीची प्रवास त्यांना फुकट केली पाहिजे, आरोग्य योजना राबवल्या पाहिजेत आणि जिराईत जी कोरडवाई जे चालू हंगामी आहे त्यांना 40,000 रुपये एकरी आणि बागायतीला 60,000 रुपये एकरी, तसेच शहरी व ग्रामीण भागातले जे घरांचे पडझड झालेली जे नुकसान झालेलं आहे त्यांचे तात्काळ पंचनामे करून भरपाई जाहीर लवकर करावी, निव्वळ अफवा करू नये आणि जाहिरातबाजी करू नये, ते त्याची अंमलबजावणी करावी. जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे खंदे समर्थक मधुकर गर्दे यांचं वयाच्या 64व्या वर्षी निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर धुळे शहर आणि नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचाराला कमी जास्त प्रतिसाद देत असताना गर्दे यांनी 6 नोव्हेंबरला 5:05 साऱ्यांचा निरोप घेतला. धुळे तालुक्यातील सडगाव येथे सायंकाळी त्यांच्या पार्थिवावर अग्निसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनामुळे धुळे तालुक्याच्या समाजकारण आणि राजकारणावर परिणाम होणार आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती मधुकर गर्दे यांच्यावर नाशिक येथे उपचार सुरू होते. उपचार घेत असताना पहाटे त्यांचे निधन झाले. धुळे तालुक्यातील सडगाव हे गर्दे यांचे जन्मगाव, त्यामुळे त्यांच्या पार्थिवावर सडगाव येथील माध्यमिक विद्यालयाच्या आवारात अग्निसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी दुपारी धुळे शहरातील जहिंद कॉलनीतील निवासस्थानी त्यांचे पार्थिव आणण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, मुलगी, सुना, नातवंड असा परिवार आहे. समाजकारण आणि राजकारण करताना मधुकर गर्दे 1976 पासून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांच्यासोबत होते. सडगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदापासून जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदापर्यंतची निराळी पदे त्यांनी भूषविली. धुळे तालुका दूध संघ बाजार समितीचे सभापतीपद देखील त्यांनी सांभाळले. याशिवाय शिर्डी येथील साईबाबा संस्थानावर विश्वस्त म्हणून काही काळ त्यांनी काम पाहिलं. पणन महासंघ आणि जलनिसारण महामंडळाचे देखील ते काही काळ सदस्य होते. हजर जबाबीपणा, प्रभावी व्यक्तिमत्व, सर्वदूर जनसंपर्क ही गर्दे यांची वैशिष्ट्ये होती. त्यांच्या निधनामुळे धुळे तालुक्याच्या समाजकारण आणि राजकारणावर परिणाम होणार आहे. तापमान. धुळे शहरासह जिल्ह्याचे बुधवारी कमाल तापमान 30.0 तर किमान तापमान 18.6% होतं. आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 93 तर दुपारी 21% होतं. शेवटी जाणून घेऊया पुन्हा एकदा आजच्या काही ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, PN गाडगिळ अँड सन्स, पेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे, 3-स्टार सुविधा असलेलं हॉटेल चंद्रदीप रिजेन्सी. शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम बँकांनी कर्ज खात्यात वळती करू नये, पालकमंत्री भुसे यांचे बँकांना निर्देश. लागवडीअभावी पडून असलेल्या रोपांकडे दुर्लक्ष, दुसरीकडे लागवडीपूर्वीच रोपांच्या सुरक्षेसाठी पिंजऱ्यांची खरेदी, धुळे मनपाचा अजब कारभार. कमी अधिक पाऊस झाला तरी परिणाम होत नाही, कीटकनाशकांचा खर्च कमी, वजनदार आणि लांब धाग्याचा कापूस, शालिग्राम सीडच्या ऋषी एक वाणाची वैशिष्ट्ये. धुळे शहरातील वाहतुकीची कोंडी रोखण्यासाठी प्रमुख रस्त्यांवरील लोडगाडी आणि पथारी व्यावसायिकांवर महापालिकेची दंडात्मक कारवाई. आणि काँग्रेसचे स्थानिक पातळीवरील ज्येष्ठ नेते माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे समर्थक मधुकर गर्दे यांचं निधन, तालुक्याच्या समाजकारण राजकारणावर परिणाम होणार. आणि याचबरोबरच धुळे टीव्हीचं बातमीपत्र संपलं. नमस्कार. पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.